पाय म्हणा श्री बाबूराव पांडुरंग कदम, गुरुजी श्री भगवान दत्तात्रय कदम, श्याम श्री श्याम विठोबा कदम, सदू निलेश शालनी कदम, गोविंदा श्री जयवंत राघोबा कदम, ज्योति कुमारी ममता यादव, बाल कलाकार धनवी तेजस साई अनिकेत आणि चिंतेश। सादर करत आहोत आई तुला कशी म्हणू मी। मनोचंदनाचे
या घडणारा नाही स्वप्नच भंग पावलं. विश्वामित्राची समाधी भंग पावली होती तेव्हा ते सुद्धा मेंढीवर एवढे रागावले नसते तेवढा तू रागावतोय. चांगलंच आहे ना. काय अगं काय गो ज्योती, तुम्ही बायका आम्हा पुरुषांना जागवायला जन्म आलीस का? नाही तुम्हाला कामं करायचं बरं तू आहे. अरे मला प्रथम सांग, तुला ऑफिसला जायचंय की नाही? हो जायचंय. मग तुलाच काय पण ये मी नाही जातो अरे असं ते काय करतोस? लागलं लगेच तुझ्या हात सध्याच घ्यायला. जैसी आपकी मर्जी. वो जो की कॉगे जान हे पण नवीनच ठेवलंय. तू असं प्रेम केलंस तर ना तुझ्या बापाला देखील घाबरणार नाही. अगं सांगेन सांगेन, पण लपून चपून चोरासारखं लगीन नाही करणार नाही. चांगलं तुझ्या बापाच्या नाकावर टेचून लगीन करणार आहे मी. ब्राह्मणांना साक्षी ठेवून, त्या वाडेकरांना साक्षी ठेवून नाही तर दाखवी तुला माझा हिंदा. पिंगा खायला मला वेळ नाही. आणि चहा तयार आहे. मग आम्हीही तयार आहोत. पण आरसा आणि फडी आज बघत होता. आणि आज आलं तर काय बिघडलं असतं? काय
लवकर छान काय थंडी पडते ज्योती ए ज्योती आता लवकर चहा आण ना मी इकडे थंडीने काढतोय ज्योती ए ज्योती आता चहाचा मळा पिकवतेस की काय आले रे आले. कसली घडी लागली रे तुला? हा कसली घडी लागली? मी इकडे चिडावत चाललोय थंड होत चाललोय हो का? मग हो गरम. ये लो, ताजा गरम चहा. काय या थंडीत मध्ये गरम गरम चायचे कॉम्बिनेशन आता गुरुजीने घेतला चहा हो. झाला असं रोजच्यापासून मी 2-4 वेळा तरी करता? तोंडाला काठी किती लावून फिरत असते मी दिवसभर. अगं कुठे चालली बस नाही अरे पण मला कामं आहेत. आज बाबा ठाऊक आहे मला अरे झाडाला पाणी घालता येत तुला झाले असतं हा? अरे आंघोळीचं पाणी का पण ठेवलं? तू आंघोळ करून घे. मी तो चहा. अरे तो तर पिनच ग बस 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 अशा वेळी एका महिन्यात चिटकून बसायला मजाच वाटते अशा वेळी लाडी बोलायला प्रेमाचे रक्तबंधन उजळायला हसायला किरळायला ते बीचवर जाऊन बेपुरी खायला काहीतरी रोमॅन्टिक रोमांस करायला किती छान वेळ आहे आणि म्हणे मला कामं आहे अर्थ कुठली अगं शोधली असती ग पण तुझ्यासाठी एकदम ब्युटिफुल रोमॅन्टिक कुठं मिळेल सहज आहे ना दुसऱ्या आणि काम धंदा नाही ना म्हणून सुद्धा नाही रिकाम इकडे गप्पा. पण या गप्पाला काही ताळमेळ आली की नाही? अगं श्री प्रेमिकाच्या वेळा पाण्याच्या बेजार असत्या अरे तुला झालं तरी काय? वेळ तर लागली नाही ना. वेळ वेळ अगं वेळच लागले मला तुझ्या प्रेमाची अगं ज्योती मला तुझी साथ हवी हा संसाराचा रथ ओढायला मला तुझ्या सोबतीची गरज आहे ज्योती तू माझे प्रीती देवता आहेस तू माझे माझं सर्वस्व आहे ज्योती ज्योती आज आपलं जेवण आटोपलं आपण लग्नाचा विषय तुझ्या बाबाशी करणार आहे आणि तू देखील साथ द्यायला हवी आम्हाला माझी खात्री ते आपल्या लग्नाला सहमती देते. काही गोष्टी नाही त्यांना फार आवडतो. येणाऱ्या जाणाऱ्या जवळ नाही ती तुझी सुट्टी करत असता. आणि आता जावई बापू झाले की मग सांगायलाच नको. हे बघ ज्योती, माझी थट्टा करू नको हा नाहीतर दाखवीन तुला माझा इंगा पकडे शेंडी तुझी हा? आपली दिवस सांग. हा, पण आधी उठ आणि आंघोळ करून घे. अरे पाणी टाकतात. बस की नाही तू? हा काय म्हणालीस अरे आंघोळ करून ऑफिसला जायचंय ना तुला? हा काय म्हणालीस अरे तू ऑफिसला जायचंय की नाही? ते काही ऐकू चालले आता सपडीचा शेंडी तुझी हा, अरे गं. माझ्या हातात अरे गं, अरे सोड. अरे बाप. नाही सोड अरे सोड ना. काम कर उठावशी काढ मी नाही का? अरे काढ ना उठावशी काढ म्हणतो ना मी मी नाही. काढ नाही, नाही, नाही. अरे काढ ना नाही काढत. नाही काढ उठावशी काढ नाही यार, सोड म्हणते ना. अरे सुद्धा. नाही सोड उठावशी काढ नको ना, नको, नको. बोल छान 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 चाललंय रसिकेंचा पोरांनो सकाळचा हाच का तुमचा उद्योग बोल तुझी बापरे मेलो पुरा मेलो वाचो जोडवेंगम शिववेंगम मदलपुस्तवेंगम वेदावेंगम
या शिष्याशील सर्वदा वेदां वेगां शिष्ये मदस्य सर्वमपि शिष्यानां अरे सदू तू काय रे ह्या तुझ्या शेमण्याने उडवून निघलाय का बेगुडी तुझे? अरे ते संस्कृताचं पाडासारखं काय बडबडत होतास? अरे त्याचं काय आहे तिचं बाबा म्हणजे आमचे गुरुजी मला संस्कृतचा पाडा पाठ करायला सांगितलं होतं. सारखे आमचे पाठी लागायचे. कारण संस्कृत विषयात नेहमीच रॉड. म्हणूनच त्या पाड्यासारखं बडबडत वाटतं. फक्त ते आले की दीपक मात्र तुझे सकाळचे हे उद्योग चांगलं चाललं असता आपल्या घराचं घरात नाही म्हणजे रागावू नका ना ज्योतिताई. सध्या शेबड्या जास्त बोलायला लागला तर तुला ठाऊक आहे ना तू कोण आणि मी कोण आहे ते? हो हो ठाऊक आहे मला. आपलं ऑफिसला नाही चपरासच राहतं. मग इथं मी तुझा जीवाशी कंठस्थ मित्र आहे. जसा कृष्णाचा जसा पेंदा जसा सदूचा सध्या. पण सदू अरे हुबेहूब नकल केली तुझ्या बापाची. हा अरे तर मला हातखंडात आहे ना. अरे तलम आली तलम कसली. अरे किती वाटायची रे. सर्दी लागते ना थंडी वाटते ना थोडं कसं करावं गरम करावं वाटतं. परमिशन मिळेल का? वर वर ठीक आहे वरतो हा. नाही पण आले तर आहे ना आपली ज्योतिताई वाचवायला. ठीक आहे. व्हिडिओवरून एक आठवण आली सांगतो. एक हा गंमत आहे. तू बसतेस काय? हो. काय गंमत आहे? गंमत आहे काय का? बघू? विचार तरी ना. अरे माझं शिक्षण 10वी झालं ते तुला माहितच आहे. हे पण लोपरी नका सोडत. अरे बाबा. पण काय झालं नोकरीसाठी मी अर्जावर अर्ज करीत होतो. तसं कॉल यायचे मला. पण नो वेकेन्सी ना तुझं वयच कमी. वय देखील तुम्ही पडायला कधी दिला? अरे बोलतात का मध्ये? तुम्ही घेत असं. हा बोल बाबा बोल. पुढे सांग. तर तुझे वय कमी तर तुझे शिक्षणच कमी. असे करता करता एके ठिकाणी मला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं. सर्वांच्या अगोदर मी तिकडे बोलतो. मग गंमत काय तर दरवाजावर मोठ्यासारखं गुरगुरत असं बसलेला पट्टेवाला. तुमच्यासारखा चपरासी. बरं पुढे सांग. सांगायची गंमत हे आहे की मला तो काहीच केलं तरी आज पुढे ना. मी आपला साधा सुद्धा दिसतोय ना. पण तो पक्का बघा विडी मागायची आणि जो विडी पहिला देतो त्याला पहिला नंबर. त्याने माझ्याकडे विडी मागितली. मी आपली दिली चालू विडी काढून खिशातली. मला काहीच अनुभव होईना. माझ्या मागचे सर्व लोक विड्या द्यायचे आणि हात द्यायचं. तरी तू आपल्या तिथल्या तिथेच. अरे ते काय माझ्यासारखे चालू विडी मागत नव्हते. ते मागत होते 500 रुपये दुधाची विडी. अरे असं सरकारी ऑफिसर लाख लावून लपडा. नंतर मला कळालं त्यावेळी माझा तर राग माझ्या मस्तकात नाही राहिला बघ. मी मात्र नंतर आपली ठेवून जास्त बाहेर काढले. इंग्रजी बोलीचा. अरे हसतोस काय? तुला माहित नाही का मला इंग्लिश येत नाही का? ऐक तर
त्याला असं फडाफड झाडलो अंग्रेजीत. असं बोललो त्यात काय ठाऊक आहे? ABCDEFGHXYZ. पैसे खातोस काय? सांग तुझं नाव सांगतो. तू मला ओळखत नाही की कोण आहे म्हणून. कमाल झाली बाई तुझ्या इंग्रजीची. बरं मग पुढं? मग त्याने काय उत्तर दिलं? त्याला इंग्रजी येत होतं कुठं माझं इंग्रजी कळायला. काही तर बोलायचं म्हणून बोलून टाकलो. Hot for Tokyo, you get out. आंब्याला मिळाला पंजिरा. बरं मग पुढे काय? मग काय ते मी गेट आउट केलो आणि मी गेट इन झालो. तिथेही आपलं गाडीचं दरवाजा उडावून घसरले. एवढं सगळं काही छोटी आवडते? चालायचं. कधी पतंग आम्ही कापायचं, कधी आपलं पतंग कापायचं. अरे दीपक, अरे आठव बाबा आता. अरे ऑफिसचा टाइम झालेला आहे. अरे जायचंय का तुला? हे घड्याळ आहे की करंटाची मीटर रे बाबा. किती फास्ट होते बघा. येतो मी ना. अरे तिकडे कुठे चाललाय? अरे इकडे जा. दीपक, जा ना, तुला आंघोळ करून दे ना अगोदर. त्याच्याने आप काय नाही आता आठवायचं. अरे अजून कुठं आठवतंय त्याचं? आंघोळ कुठे झाली? कधीची उठवते मी. अरे उपकेंद्र शब्द ना अधृणाचा समाधी मारून बसला होता. बरं सांग, तुला चहा आला का? कधी घामावर असतो नाही. अरे चहा, थंडीचा चहा म्हणजे टॉनिक, चहा आणि पिढी. फक्त चहाच का आज? अरे फराळाचं देखील आणते. कसं आपली वैद्यकीय चांगलीच आहे.
त्याच्याशी थोडा गप्पा मारत होतो. का तुझ्या नावाचा का? गांधीचा नाही, काशीचा नाही मी त्याचा. बरोबर काय विचारतो? मला झाले का मग लागलं पुढे चसका. अरे हा बघ ठेवलं तुला बरा. अरे दीपक ऑफिसला गेला नाहीस का अजून? काय झाला नाही वाटतं तुझं. आणि सदू तू अद्याप चपराशी आमचे साहेब केव्हा घेतील वरती घेतो. नको भूक फार लागली आहे पण नाश्त्यालाच वाढ. अरे सदू तू हल्ली भेटत नाही. कामातच असतोच वाटतं जास्त. उद्योग शरीराची विद्या आहे स्थिर आहे ना. पैसा ही माणसाचा हातपाय आहे हे तुम्ही शिकवलं होतं ना गुरुजी. त्यासाठी खडबडत असतो थोडा. आता निघतो आम्ही ऑफिसला गुरुजी. हो हो निघा. चिरंजीवी भाऊ आणि सदू हे असा फिरत फिरत. आणि दीपक ऑफिस सुटल्यावर लवकर ये घरी. बरं आज शनिवारच आहे ना लवकर पडते मी. जातो मी. बरं गुरुजी इथे 8 वर्षाचा होता तेव्हा जीव देत होता. 8 वर्षाचा रोगट आता 26 वर्षाचं झालं. फुललंय बहरलंय आनंदानं वाऱ्यावर डोलू लागलंय. स्वतःच कळतंय त्याला बरं वाईट. ईश्वरा सद्बुद्धी दे रे या पामराला. हो बस बेटा हो बस निघाला. गेला वाटतं ऑफिसला. बालपणी खासगीच्या खेळातील बाहुला बाहुलीचं लग्न आता सध्या स्वरूपात उतरण्यात आलं. मथला
इथंच चांगलं आहे आणि आपल्याला वेळही फार कमी आहे. बरं बरं तर आणि मामा या तर महाराष्ट्रामध्ये मोठा प्रश्न. मी ह्याच्या कचेरीमध्ये मॅनेजर म्हणून काम करतो. संबंध महाराष्ट्रात खंडगार करण्याची यांची क्षमता आहे. ही अतिशय योग्य आहे भरतराव. आणि हे आमचे मामा. लहानपणी आई वारल्यानंतर यानेच आमची जबाबदारी घेतली आणि शिक्षण सुद्धा यानेच केलं. याने दिलेला धडा फिरून आम्ही लहानाचे मोठे झालो. आम्ही म्हणजे मी, दीपक आणि ज्योती. अहो मॅनेजर साहेब मुद्द्यावर आहे. लहानपणाची सवय गेली नाही वाटत तुझी. बोता बोता नदीसारखी वाहत मनसोक्त वाहत जाण्याची. हे बाबी हे आमची घरी म्हणून ह्याच्याकडे पाहण्याचा आमचा दृष्टिकोन असतो. पण एक वडीलधारा माणूस म्हणून मी त्याला नेहमी आदराचा सांगते. जर काय हा बरे वाईट बोलला तर तुम्ही राग नाही नाही याच्यासारखा तुमच्यासारखा मी देखील एक लोकशाही राष्ट्राचा नागरिक आहे. प्रत्येक व्यक्तीला व्यक्ती स्वातंत्र्य असतं. लहान मोठा हा भेदभाव निदान शाळा मास्तरांनी तरी मानू नये अशा मताचा मी एक मास्टर आहे. तेव्हा आता अशी विषयाकडे बोलूया. मामा हे स्थळ मी आपल्या ड्युटी करता आणलं आहे. पण कृष्णकांतचे आपण आपल्या चिरंजीवीला घेऊन आला तर फार. हो लगीन यांना करायचं आहे. मामा तुम्हाला असं वाटणं साहजिकच आहे. पण यांचे केस विचार करून पिकलेले आहेत. मी समजून सांगेन तुम्हाला नंतर. रक्ताबद्दल काही विस्तार करू नका. लग्नाचा समजा करून आम्हीच करू आणि तुमच्याकडून हुंड्या घेण्यापरी आम्ही बरबाद घालून हुंडा देऊ. माझं तसं काही म्हणणं नाही. स्वतःकडे शून्याच्या नजरेने पाहणे हीच माझी वृत्ती आहे. बरं तर मी चहा ठेवायला सांगतो. हा घरातील सर्व कामे माझ्या मुलीला ज्योतीलाच करावी लागतात. म्हणून वेळ लागेल थोडा. हो मॅनेजर साहेब तुमच्या मार्गाला काय देण्याचं जमतंय? त्या मास्तरांना एक पाटी आणि एक पेन्सिल. हे काय? नको. नाही, हा काय द्या? तुझ्या मटक्यात आहे मटका बदल. अरे नाही तरी यांची इस्टेट खाणार कोण? वाढवीस खाऊन जाणार ना. संसारात दुपट नको का? मला सगळे सोडून गेले. सर्वत्र अंधारात अंधार झाला. या अंधारातून मी शोधित होतो कुणाच्या तरी आधाराची वाट. तू सापडलास आणि तुझे हात धरून मी इथं. तुझ्या
तुमचा हात ज्योतीच्या हातात येऊन तुमचं जीवन ज्योतीच्या प्रकाशाने प्रज्वलित करायचे मला. तुमच्या जीवनातून अंधार नाही असा करायचा आहे मला. मामा पण आले. या माया माफ करा हा बार वाट पाहावी लागली म्हणून काही नाही. काही म्हणजे पाहण्याची काही आवश्यकता नाही म्हणा. शास्त्राला माणसाने चुकून मामा तुम्ही हात मारत नसला. बरं बरं ज्योती ज्योती बाहेर आहे का पोरी? कर, नमस्कार करा. आणि याला सुद्धा छे छे हे काय करते? आम्हाला कसला नमस्कार करता? हे शास्त्र आहे असे म्हणू नका. शाळा मास्तराने विद्यादानाचं शास्त्र सोडलं तर उद्या जगात अज्ञानाचा महासागर पसरेल. बेटा बस तू इथं ज्योती. हा विचाराचे बरं तर नाव काय तुमचं? ज्योती गणेश देवी. शिक्षण किती? 6वी मराठी पास. सगळं काही येतं मला. गाता येतं, फक्त नाचता येत नाही. बरं स्वयंपाक? स्वयंपाकात फार गेलेली नाही. फारच पुढे लहानपणी म्हणजे हातचे लाडू खाऊन मला आईची आठवण यायची. आणि त्याच लाडूची परतफेड करण्याची वेळ आली आहे आता. तसे आचार्य आहेत म्हणा घरी, पण ध्यान या स्वयंपाकाबद्दल माहीत असणं की योग्यच असतं. बरं आपल्याला भावने किती? भावंड कोणी नाही केला. त्याच्या अगोदरची 2 मुलं गेली. आता हाच माझा मुलगा आणि हीच माझी मुलगी. छान गुरुजी, सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली आम्हाला. तुम्ही याला जायला सांगितलं. बर तर जाऊ द्या ना मुलीला. हो आता काही प्रश्न नाही. बर जा हो तू ज्योती. बरं गुरुजी येतो. वा वा असा कुठे झाला आहे का? चहा घेतल्याशिवाय मी थोडा जाऊन येणार की का तुम्हाला? बसा हा चहा घेऊन येतो मी. काय कशी काय वाटते मुलगी? छान छान एकदम पसंत आहे मुलगी मला. मालकाचा आणि संसार ह्याचा चांगला सांभाळ आणि जोडी बी एकदम छान. या महिन्यातला पहिला मुहूर्त आणि लग्न ह्या कारवारमध्ये शंकर पार्वतीच्या हॉलमध्ये मग
शेत तुम्हाला हुंडा म्हणून 5 लाख रुपये देते आणि 50,000 रुपये तुम्हाला येण्याचा खर्च, शिवाय दोन्ही मांडवाचा खर्च, मुलीला दागदागिने आणि तुम्हाला कपडे सुद्धा देणार आहे. बरे पण श्याम, ज्योतीची पसंती नको काय विचारायला? पसंतीचा प्रश्न सुटला मामाचा. हे बघा मामा, माझ्या दृष्टीने ज्योतीसाठी मी हे उत्तम स्थळ आलेले आहे. यापेक्षा चांगल्या तरी तुम्हाला मुलगी घ्यायची तर निदान 10 ते 15 लाख रुपये खर्च येईल. एका खडूचा तुकडा तरी आहे का तुमच्याकडे? मामा, तो नावाची दाब मिळून आयुष्य जगता येत नाही आजकालच्या खरं आहे तुझं म्हणणं, पण माझ्या ज्योतीला काय वाटेल? मामा, त्याच गोष्टीत मुलीला स्वातंत्र्य देण्यास काही अर्थ नसतो. तिला आणखी काय वाटणार आहे? त्याचे केस कुठले आहेत तेच ना. त्याची शंका ती दूर होईल. आजकाल बाजारात अनेक प्रकारची क्रीमा उपलब्ध आहेत. काळ्याचे पांढऱ्याचे काळे कधी होईल तेच सांगता येणार नाही. आणि आता तुम्ही त्या आणि तिची समजूत घाला. नाही म्हणजे आम्ही ज्या आधारावर तुम्ही आमच्याकडून 5 लाख रुपये कर्ज घेतले होते, आठवते का ते तुम्हाला? नाही म्हणजे म्हणताना तुमच्या सहीची प्रिमिसरी नोट आमच्या हातात देऊन गेले आहे. आठवण आहे रे मला त्याची. मग मामा, माझे पैसे वापस देण्याचा हा एकच मार्ग आहे. पण श्याम, हे शुभमंगल बोल ना. हे देखील मला विचारता. काही वर्षापूर्वी मला ज्ञानाच्या अमृताचे डोस देणार तुम्ही आज माझ्याकडून उपदेशाचे डोस घेता. हे थोडे अमंगळ आहे. श्याम, कालच परिस्थितीचा विद्यार्थीपणा तो माणसाला आणि आयुष्याच्या अंतापर्यंत माणूस हा विद्यार्थीच राहतो. कारण काही ना काही शिकायचा शिल्लक जीवाला असतात त्याचं. काय शिल्लक आहे आता जीवनात शिकायचं मामा? म्हणून स्वामी त्या बंदे मुलाला नाराज ठेवायला विसरू नका म्हणजे झालं. नाहीतरी सगळं चांगला शुभमंगल होईल. काय होणार पोरीच्या लग्नाचं कोणास ठाऊक. सरस्वती, आपल्या ज्योतीचा लग्न ठरवलं आहे. काही चुकलं तर नाही ना माझं? सरस्वती, तुझ्या आजारपणात लाखो रुपये कर्ज काढले होते मी, पण ते आता मी फेडू शकणार नाही. कारण मी आता सेवानिवृत्त झालो आहे. माझा कसायची होईल सरस्वती. मी माझा उरलेलं आयुष्य काढीन. ज्योतीचं मी चांगलं करतो, पण मला पैशाकरिता पोरीला विकले असं नाही ना म्हणणार. तू तसं मला नाही ना समजणार. आपल्या ज्योतीला तसं नाही ना वाटणार. नाही बाबा, नाही. त्याचा गैरसमज मी मुळीच करून घेणार नाही. बाबा, आईच्या आजारपणाचं कर्ज फेडण्यासाठी तुमच्या प्रतिष्ठेसाठी मी त्याच्याबरोबर आनंदाने लग्न करायला तयार आहे बाबा. मी तयार आहे. ज्योती, काय बेटा, ज्योती. तुमच्या डोळ्यात पाणी नाही ते आनंद अश्रू आहेत. मला नाही सामील करू या तुमच्या आनंदात गुरुजी.
हा घेतलेला आणि तोंड बोलता मला फार कामात पडलेली आहे. आता सगळ्यांना गावात बोलवत कशालकर मास्तर आणि जीवनबाईला मी गावात वेळा जाऊन येतो. अरे आमच्या जोगींच्या बाईने ठरलंय मायाच्या दिल्याशिवाय हा दीपक पसरवून दिसणार संपणार सागर. ठाऊक आहे तू काय बोलणार आहेस ते. हेच ना तुझं लग्न ठरलंय दुसऱ्याशी. समजलं आहे मला. तुझ्या बापाकडून तुझ्या पसंतीचा पिढा देखील मिळालाय मला. ज्योती ज्या आशेच्या सूर्याकडे मी पाहत होतो त्याला ग्रहण लागला. याला भावनेला गेला. ज्योती अगं ज्योती का असं मला मारलंस. आईने टाकलेला बापाने हाकलेला आणि तू आता असा नाचानेला कुठं कमी जाऊ. आता विचार करीतच बसणार मी या दैवाच्या खेळाचा. ज्योती का मला बसवलीस तू. अगं तुला असं कोणतं सुख देणार होतो मी म्हणून तू माझ्यापासून दूर चाललीस. अगं तुला कसली कमतरता पडली म्हणून तू मला मारलीस. ज्योती मला सोडून तुला वर्षाला घालणारा हा कोण आहे. या स्वयंवरात मला हरवणारा हा कोण आहे. नाव वगैरे मला काहीच माहित नाही पण श्रीमंत आहे. श्रीमंत म्हणून त्याच्या पैशाला गुंतलीस आणि माझ्यासारख्या गरीबाच्या प्रेमाला लाज मारलीस तू ज्योती. पण ज्योती प्रेमाची किंमत हृदयाच्या मोलाप्याने केली जाते पैशाने नव्हे. ज्योती तू म्हणजे केवढा मोठा माझा आधार. माझी आई, माझी बहीण, माझी बायको, माझी प्रेस सर्वच तूच. माझी एक वात्सल्याची मूर्ती होती तू. माझी हिंमत या जगाला झुकवणारी ताकद तुझ्या बाबाच्या जिंकण्याची शक्ती म्हणजे तूच होती ज्योती. बिलकुल निराधार झालोय. अनपढ झालोय. अगदी पोरका झालो मी ज्योती. कारण तू आपलं प्रेम संबंध आपल्या बाबाजवळ उभे करू शकले नाही. काहीच फायदा नव्हता. आईच्या आजार कर्ज फेडण्यासाठी आर्थिक उपाय होता आणि म्हणूनच मी आमच्या प्रेमावर
करणार नाही. आणि मी तुझीच आहे. पण बाबांना तरी माझ्याशिवाय दुसरं कोण आहे रे? त्याला समाधानी नको का ठेवायला? त्याला कंटाळून नको का करायला? तू माझ्यावर फार रागवला असेल. क्षमा कर, क्षमा कर. दीपक मला विसरत जा. माझ्या प्रेमाला विसरत जा. शांती आहे की या गोष्टीची मोठी काळजी पुसवतात. तिची तुझ्या गाडी माझी निखामी जागा भरून काढ. माझ्या विषयात चांगली सुंदर देखणी माझ्या राजाला सांभाळून माझ्या राजाला एक राणी घेऊन ये आणि राजा राणीचा सुखाचा संसार काढला. आनंदाने पुन्हा गोविंदाने राहा. माझी आठवण देखील घ्यायची नाही तुला. मी पण तुला विसरण्याचा प्रयत्न करेन. मी पण तुला विसरण्याचा प्रयत्न करेन. तू मला विसरू शकणार नाहीस ज्योती. कधीच विसरू शकणार नाही. उद्या ह्या तुझ्या माळीत तू सौभाग्याचा सिंदूर लावून सजवणार आहेस. निदान कुंकू लावताना तरी तू माझ्या नावाचं लावलं. अशी माझी आणि तुझी देखील इच्छा होती ग. आणि म्हणूनच ही निशाणी तुझ्या कपाळी ठेवीत आहे. तुला माझी आठवण येईल. तू आंघोळ करून कुंकू लावण्यासाठी तयार होईल. प्रथम तुला ही जखम दिसेल होती. तेव्हा न कळत तुला माझा नाव तुझ्या ओठावर येईल. दीपक आणि बोटावरती कुंकू घेऊन माझ्या हाताने तुझे कपाळी लावली. ज्योती तू कुणाची झाली तरी कपाळीला कुंकू माझ्याच नावाचं लावेल. हीच तुला माझी शेवटची चिंता भेट. जातो मी तुझ्यापासून दूर जातो मी ज्योती. मी जगाच्या पाठीवर कुठेही असलो तरी मला तुझ्या जवळ येईल. हा दैवाचा खेळ निराळाच आहे. जातो मी ज्योती. सांग त्याची प्रती तालुक्याच्या गावी झाली म्हणून ते ताबडतोब निघून गेले. रक्ताकडे निघून गेले म्हणून सांग. ही निशाणी तुझ्या कपाळी ठेवीत आहे ज्योती. दर दिवशी सकाळी तुला
माझी आठवण येईल. तू अंघोळ करून कुंकू लावण्यासाठी आरशासमोर जाशील तेव्हा प्रथम तुला ही जखम दिसेल आणि बोटावर कुंकू घेऊन माझ्या आठवणीनेच तू ते कपाळी लावशील. हीच तुला माझी शेवटची चिरकाळ भेट.
तुमच्या
देवाचा पाणीचा देवासाठी मला दैवाचा खेळ निराळाच असतो. तिचं तिकीट आलं, ती निघून गेली आणि जीवनाच्या आघाडी तुम्ही एकटाच राहिला. ती गेली पण जाताना आम्हा प्रेमाची निशाण माझे गेली. मला तरफडण्यासाठी आठवणीनं मला व्याकुळ करण्यासाठी ती निशाणी म्हणजे हा माझा लक्ष्मीचा पंजा आणि माझा मुलगा बंधू. म्हणजे काय म्हणता शेठ, तुम्हाला मुलगा आहे? पण श्यामने मला सांगितलं तुम्ही एकटेच राहता. हो, आज सध्या मी एकटाच राहतो. एवढी संपत्ती मिळवली, दौलत माझे भाई पण जिंकू शेवटी हरलो. तुझ्या आशेवर आज ना तुझ्या माझा बंधू परत येईल. पुन्हा माझ्या जीवनात आनंदाची म्हणून पुष्कळ शोध केला. वर्तमानपत्रात जाहिरात दिली, बक्षीस पण शेवटी तो आपल्या आईच्या रस्त्याने गेला. पण माझं मन सांगतो माझा बंधू रस्ता चुकला. म्हणजे मला तुमच्या गतिजीवनाबद्दल काहीच माहिती दिली नाही श्यामने. असो, त्याची चूक, बंडूची चूक त्याला कळेल, त्याचा हृदय परिवर्तन होईल, तेव्हा येईल तो तुमच्या काठी बांधून. का आशा लागला तुझी? माणूस जगतो तो त्या आशेवर. चला चला जेवायला चला, राणी तुमची वाट पाहतात. तुम्हालाही वाढलं. जेवायला चला. चला जेवायला चला. नक्कीच जायचंय. जेवताना सांगतो मी सांगत तुम्हाला.
चमडे काम म्हणजे इथे कोण राहता तो? कोण म्हणजे इथे ती शाळा मास्तर गणेश गुरुजी व तिची कन्या ज्योतीची एकच राहते का? होय पण दरवाजावर इंग्रजीत पाटील लिहिलेले आहे ना हो. मग पण ज्योती इथे राहते ना? मग जाऊ नाही पहिले इंग्रजीत लिहिलेली पाटील वाचा मग आत या. अहो माझ्या इंग्रजीचं पाण्याने घोड्याने पेट खायला गेलंय ना. काय हो शेवटी किती हो पुष्कळ शिकला तुम्ही? MAD. अरे बाप रे बाप एवढं शिकला का तुम्ही? पण काय हो तुम्हाला मराठी येतं का? हो हो मराठी येतं मला. इंग्रजी येत नाही हा त्याच्या शेवट सेवा. हो हो पण हेच आहे आम्हाला इंग्रजी लिहिलेले पाठी वाचा. चला माझी वेळ नाही लई काम आहेत का? अहो शिवडे उभा काय आहात? आज तुम्ही आलाय उद्या दुसरा आहे आणि परवा तिसरा. तेव्हा असं उठतील आणि सुटतील साहेबांना भेटायला. काय हो चंद्रे एक विचार का? विचारा की. तुम्ही साहेब की साहेबांचे मागचे? साहेबाचा मागचा चपरासी. मागचा असा नाही तर मोठा असा उत्तम भाई मग राहून नाही का? चला चला मला मालकीन बाईला भेटायचं आहे. तिच्या आत्ताच म्हटलं मारणाची भेटला आणि आता मार्टिन बाईला भेटायला चालू होय. शेवट्या साहेबा आता बाहेर होतो काढून तुझ्या नाकात या झाडून देऊ पाठीशी काढून. हो हो वकील दारू खाओ. ABCD FG मला ओळखलं नाही कोण आहे मी? खरा साहेब का निघा इंडियन बाय गडाव. काय तुम्ही लावली तिथे? कोण आहे? मी सोनू. वाय शेवड्या साहेब इंग्रजीवाला तू कसं काय आला? तुम्हाला मी भेटाय. हे बघ गोविंदा तो झाडू देऊन आतमध्ये ठेव आणि हे बघ हे आणि बाबा जेवायला बसले आहेत त्यांना काय लागेल ते बघ जा. मी आलो आहे नोकरीसाठी. ज्योतिताई तिकडे नोकरी सुटली माझी. तुमची बर्फाची फॅक्टरी आहे म्हणून कळालं मला. म्हटलं ज्योतिताईकडे धाव मारायची म्हणून. क्रिकेटमध्ये रन करण्यासाठी पळतात कसं बघा तसं मी पळत पळत तुमच्याकडे आलो.
चांगला सपाटून हात मारलात ना. अरे मधू, तू केव्हा आला? येऊन फारसा वेळ झाला नाही. तोच तो गोविंद आहे का गोपाला? आमच्या बाजूला चपरासी. अहो मला आज तुमच्याला परीक्षा घेत होता तो. पहिला दारामध्ये इंग्रजी पाठी वाच, नंतर आधी. मग काय करायस तू सदू? मग काय, माझे शस्त्र काढला इंग्रजी बोलीचा आणि असं झालं इंग्रजी, असं झालं रामाची गोविंदाकडून पळून गेला तो. असे नाही, मग मला तुमची इंग्रजी ऐकलीच पाहिजे. हा असं काय वाईट नाही माझी इंग्रजी. ऐका हो तुम्ही. हे आमच्या ज्योतीच्या पती कृष्णकांतचे म्हणजे आमचे भाऊजी. नमस्कार करतो भाऊजी. ऐका हो भाऊजी, मी त्याला असा इंग्रजी जाणलो ABCD HLZ. अरे बस बस बस, कळलं तुमचं ज्ञान. फार ना मोठा विद्वान. थँक्यू माझ्या योग्यते कळायला योग्यच व्यक्ती म्हणजे आमचे भाऊजी. काय रे शत्रू, तू कसा का आला? कशासाठी? नोकरीसाठी. नोकरी पाहिजे पोटासाठी, पोट आहे जगण्यासाठी, जगणं आहे लग्नासाठी, लग्न आहे पोरासाठी, पोरं आहे. बस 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 बस, गाडीला ब्रेक लाव. कमालीचा चमत्कारिक माणूस आहे बुवा. शंभे साहेब बसा, जेवणच जायचं आणि ज्योती त्याची जेवणाची तयारी कर. मी लवकरच बसते. येतो. आता तू कारवारला राहणार. मग तुझा तो मित्र दीपक कसा आहे? काय करतो आहे हल्ली? मला न सांगता घर सोडून गेला. बदली झाली आहे म्हणे त्याची महानगराच्या गावी. अरे आता मोठा झालाय. वकिलाचा पिल्लू तळ्याच्या शाळेत कसा बसणार? उडून जाणारच. बस येतो आम्ही. शेतीची गाडी सारी वाट पाहत आहे माझी. जोशी बेटा येतो बरा. बरं गुरुजी, उद्या येणारच आहे म्हणा फॅक्टरीवर. माझी थोडी शिफारस करा आमची भाऊजी जवळ. या बदल तू नेताच राहा. समाज तुला नोकरी लागलीच म्हणून. बरं येतो रे. बरं चला, नोकरीची 40 म्हणून आता फक्त लग्न करायचं, संसार करायचं, सहकुटुंब सहपरिवार सोबत आनंदाने राहायचं. कळलं ज्योती ताई? कशाला आठवण करते आहेस त्याची? खरं सांगू तुला, दीपक तुझ्या लग्नाच्या आधी भेट होता तेवढाच मला. नंतर मी तो नोकरीला कामावर आलाच नाही. त्या शनिवारीपासून त्याला शरीरात घेर घेतलाय. मी त्याची चौकशी
पण पाहतो तर काय, दरवाजाचा कुलपाताने माझं भेट जवळच्या शेजारच्या काकूला विचारलं मी. त्यावेळी तुमच्या हा नवीन पत्ता दिला, पण बदलेला नाव सांगितलं नाही मला. माझी खात्री आहे त्याच्याबद्दल एक अवक्षर माहित नाही त्याला. ज्योतिताई, दीपकची गैरहजेरी मला तिथे चैन पडेना, म्हणून मी नोकरी सोडून दिली आणि आलो तुमच्याकडे. खरंच मिळेल? पुणे मुंबई सारख्या गावी नोकरी आणि छोकरी भेटणं फार कठीण असतं. मग मी जातो आणि आनंदाची बातमी मावशीला सांगतो. मावशी तर नाचायलाच लागेल. मावशी तर नाचायला लागेल परत आनंदात. येतं का ज्योतिताई? हा, पण शिपाला थोडं आमची करा भाऊजी जवळ. नाहीतर विसरून जाईल तुमच्या या सुखी संसारात. नक्की करा माझ्या कामाची.